डे 26 श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धि फलदायका अज्ञान भ्रांति छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वाग्देवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील पूर्वता पाहो जो जो की जे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। श्री समर्थ स्तुती। प्राचीन काळी अश्वलायन ऋषींचे वास्तव्य ज्या डोंगरावर होते त्यावर शिलाहार राजा भोज ह्याने 11व्या शतकात किल्ला बांधला आणि त्यास अश्वलायनगड असे म्हटले जाऊ लागले। 1673 मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला व समर्थांना तेथे कायमच्या वास्तव्यासाठी विनंती केली। समर्थांच्या पुण्यपावन अनुग्रहाने गडाचे नंदनवन झाले, नवचैतन्य निर्माण झाले, गडाचे नावरूप बदलले। समर्थांनी गडाचे सज्जनगड असे नामकरण केले। श्रीराम। दासबोध विचार। दासबोधात सद्गुरूचे स्तवन करताना सुरुवातीलाच समर्थ पूर्णपणे शरणागती पत्करतात। सविनय प्रतिपादन करतात की जेथे स्पर्शो शकेना तेथे मज अज्ञाना काय कळे, कारण अंतरस्थितीची या खुणा अंतर्निष्ठ जाणती। सद्गुरु प्रतीचे हे असीम मनोभाव व सद्गुरूची अनन्यसाधारण महती व्यक्त करताना ते म्हणतात, आपल्या भावासारिखा मनी देव आणावा ध्यानी तैसा सद्गुरु हा स्तवनी स्तवू आता। 147। जय जयाजी सद्गुरु राजा विश्वंभरा विश्वबीजा परमपुरुषा मोक्षध्वजा दीनबंधू। 148। ह्या एकाच ओवीत समर्थांनी सद्गुरूंचा जयघोष करून विश्वपालकत्व, मूळ प्रकृती, सर्वोच्चता, मुक्तिदाता व शरणागत वत्सल ह्या विशेषण विशेष्य भावाने सद्गुरूंचे महन मंगल स्मरण स्तवन गुणगान केलेले आहे। श्रीराम। प्रश्नमंजुषा। कालची उत्तरे। चाफळ येथील मंदिरात श्रीरामाच्या हातात कमळे आहेत। संत मोक्षश्रीने अलंकृत असल्यामुळे समर्थ त्यांना श्रीमंत म्हणतात। श्रीमद भगवद्गीतेतील 16व्या अध्यायाला दैवासुर संपद विभाग योग म्हणतात। आजचे प्रश्न। समर्थांनी अश्वलायन गडास कोणते नाव दिले? समर्थांनी सद्गुरु स्तवन करताना सुरुवातीलाच काय केले आहे? श्रीमद भगवद्गीतेच्या 17व्या अध्यायात कोणत्या योगाचे रहस्य कथन केले आहे? शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा
नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.